जय हिंद दोस्तों, BMS गुड फार्म शोलापुर इस यूट्यूब चैनल में आप सभी का स्वागत है। दोस्तों, आज हम जो वीडियो देख रहे हैं ये वीडियो श्री आनंद खड़के जी इनके कृषिधन गोट फार्म का है और हम आज इनके फार्म के शेड के बारे में इनसे उनकी जानकारी लेंगे। मला चालू करून 6 वर्ष झालं। मला 6 वर्षापूर्वी 5.5 लाख रुपये खर्च आला होता। हे 25 बाय 50 शेड आहे। ही अशी रुंदी आहे ती 25 फूट आहे, ही लांबी आहे ती 50 फूट आहे। ह्याचे 10 बाय 10चे 10 ब्लॉक केलेले आहेत। प्रत्येक ब्लॉकमध्ये म्हणजे जे आपण मेजरमेंट काढलं होतं त्यानुसार 11 शेळ्या ब्लॉकमध्ये बसत होत्या, पण ज्यावेळेस ॲक्च्युअल शेळ्या घेतल्या खरेदी केल्या त्यावेळेस ह्याच्यात 15पर्यंत आपण शेळ्या 17-18 बोकड एका ब्लॉकमध्ये बसवू शकतो। मी ह्याच्यामध्ये 180 शेळ्या आरामात सांभाळल्या तरी मला कोणता प्रॉब्लेम आला नाही ह्याच्यासाठी। दुसरा प्रश्न असा होता की ॲडजस्टेबल गव्हाणी म्हणजे काय आणि दरवाजा कुठे आहे, तर हा दरवाजा आहे जिथं ॲडजस्टेबल गव्हाण आहे। हा दरवाजा हा उघडला, एक मिनटं, हा दरवाजा आहे, हा दरवाजा उघडला की ही गव्हाण फोल्ड होते आपली अशी। ही गव्हाण फोल्ड झाल्यानंतर हा दरवाजा उघडला जातो, हा सर लगेच पॅक करायचा। आणि ॲडजस्टेबल हाईटनुसार कसं ॲडजस्ट होते, तर हा चौकटी पाईप आहे आणि ह्या चौकटी पाईपला वेज पाडलेलं आहे, म्हणजे ह्या चौकटी पाईपच्या जिथं तुम्हाला आणि हा सपोर्ट दिलेला आहे, ह्या सपोर्टलाच आणि ह्या सपोर्टलाच हा दरवाजा जॉईन करता येतो, तो हा दरवाजा ह्या सपोर्टलाच पॅक होतो। दुसरा प्रश्न पाण्याचं कसं आहे, तर पाण्याचंही तसंच ॲडजस्ट केलं हाईटनुसार। हा पाणी हाईट केलं जसं दरवाजाचं केलेलं आहे तसंच तिथं पण चौकटी पाईप लावला आहे, फक्त त्याला रिंग टाकलेली आहे, हेही हाईटनुसार ॲडजस्ट करता येते। दुसरा, ही जाळी वापरली होती मी पहिल्यांदा पूर्ण शेळ्यांसाठी, पण ही लवकर गंजती, म्हणजे अशी तुटून पडायला डायरेक्ट मी तुम्हाला दाखवतो, अशी तुटून पडायली, म्हणून मी परत ह्या फळ्यांचा वापर केला। ह्या फळ्या सिल्वर ओक म्हणजे काय विशेष नाही, तर सेंटरिंगच्या कामासाठी ज्या फळ्या वापरतात त्या फळ्यात, आणि हा रॅम्प केलेला आहे। आणि हा एरिया आहे, एवढ्या एरियात मी हा साधारणतः 1000 ते 1500 स्क्वेअर फूटचा एरिया आहे। एवढ्या एरियात मी शेळ्यांना सकाळी 1 तास 1 ते 1.5 तास खायला सोडत असतो। आणि इथं पण पाण्याची व्यवस्था केलेली आहे डायरेक्ट जमिनीत। आता पुढचा प्रश्न असा आहे की शेड नेमकं उभा कशावर केले, तर ते पण दाखवतो तुम्हाला मी। हे 8 आणि जाडीचे 2.5 इंची अँगल आहेत, त्यावरती शेड उभा केलेला आहे। आणि ह्या कायच्या आहेत, ह्या कायच्यावरती ह्या फळ्या फिट केल्या आहेत। ॲक्च्युअल हे बार कमी अंतरावर झालेत। हा बार सुरुवातीला मी ह्या जाळीचं केल्यामुळं ह्या बार इतक्या साईजवर लागत होते, पण ज्यावेळेस आपण फळ्याचं करतो त्यावेळेस ह्या इतक्या कमी अंतरावर ह्या बारची किंवा ह्या अँगलची गरज नाही। हे खाली अशा लेंड्या पडतात सगळ्या, मूत्र पण सगळं खाली पडतं। राहिला प्रश्न की शेळ्यांचे पाय अडकत नाहीत का, तर ते पण दाखवतो तुम्हाला मी। ॲक्च्युअली शेळ्यांचे पाय मोठे असल्यामुळं ते ह्याच्यामध्ये अडकत नाहीत, काय विषय येत नाही अडकायचा। पण जे पिल्लांसाठी जो ब्लॉक केला आहे त्याच्यासाठी मी हे अंतर कमी ठेवले, किंवा एवढा एक ब्लॉक तुम्हाला कंटिन्यू किंवा अंतर कमी ठेवले ह्या ब्लॉकसाठी, त्यामुळे ह्याला थोडं झाडावं लागते शेळ्यांसाठी, पण एक कोणती तर गोष्ट आपल्याला सहन करावी लागेल। बाकी आणखीन ह्या अशा गव्हाणी आहेत, हे अंतर आहे गव्हाणीचं। बाकी आणखीन काही अडचण असेल कधी फोन करू शकता, सगळ्यांना उत्तर द्यायचा प्रयत्न करायला। माझं फेसबुक अकाउंट आहे आनंद खडके नावानं। कृषिधन गोट फार्म नावानं माझं पेज पण आहे, आपण तिथंही बोलू शकतो, तिथंही मी व्हिडिओ टाकत जाईन तुम्हाला जे पाहिजे ते। आणखीन काय माहिती हवी आहे तर कमेंट करा किंवा मला फोन करू शकता, माझा नंबर दिलेला आहे। थँक्यू।